वेलकम स्टूडेंट टू दी न्यू सब्जेक्ट ऑफ SYBSC मैथमेटिक्स एंड दी कोड ऑफ सब्जेक्ट इज MTH 304 एंड दी नेम ऑफ दी सब्जेक्ट इज सेट थ्योरी and logic. This is a skill enhancement course and this subject contains 4 chapters. So we are going to start with the 3rd chapter, which you have learned in the 12th standard, set theory and logic. Okay, so let's start with the 3rd chapter, and the name of the chapter is Algebra of Propositions. So first of all, let's start with the definition of statement. A statement is a declarative sentence which is either true or false, but not both, is called a statement. What is meant by statement? Statement is a sentence which is either true or false, but not both. म्हणजे एकतर ते काय असेल ट्रू असेल किंवा फॉल्स असेल पण दोघ ऍट ए टाइम नको, त्याला आपण काय म्हणतो स्टेटमेंट म्हणतो. देन दी ट्रूथफुलनेस ऑर फॉल्सिटी ऑफ ए स्टेटमेंट इज कॉल्ड ट्रूथ व्हॅल्यू. म्हणजे एखादं स्टेटमेंट ट्रू असेल तर त्याची ट्रूथ व्हॅल्यू काय असणार आहे, ट्रू असणार आहे. आणि एखादं स्टेटमेंट जर फॉल्स असेल तर त्याची ट्रूथ व्हॅल्यू काय असणार आहे, फॉल्स असणार आहे. म्हणून म्हटलं की दी ट्रूथफुलनेस ऑर फॉल्सिटी ऑफ ए स्टेटमेंट इज कॉल्ड इट्स ट्रूथ व्हॅल्यू. अँड स्टेटमेंट्स आर डिनोटेड बाय कॅपिटल लेटर्स, सॉरी स्मॉल लेटर्स, PQR लाईक दिस. स्टेटमेंट कशाने डिनोट करणार होतो आपण? स्मॉल लेटर्स PQR ने. देन नेक्स्ट डेफिनेशन इज कॉम्पोजिट स्टेटमेंट. टू ऑर मोर स्टेटमेंट कनेक्टेड बाय व्हेरियस लॉजिकल कनेक्टिव्स. सपोज वी हॅव टू ऑर मोर स्टेटमेंट्स. सपोज फर्स्ट स्टेटमेंट वी हॅव शंतनू इज काम स्टुडंट अँड तनू इज टॉल गर्ल. आणि समजा आपण कनेक्टिव्ह घेतलं, लॉजिकल कनेक्टिव्ह अँड कोणकोणते घेऊ शकतो? अँड घेऊ शकतो, ऑर घेऊ शकतो, देन इफ अँड ओनली इफ, then if, then, okay, like this we can take logical connectives and we can connect to simple statement. Suppose we can say that Shantanu is a calm student and Tanu is a tall girl, okay, or we can say Shantanu is a calm student or Tanu is a tall girl. So we can connect two statements like this. So what we have given, two or more statements connected by various logical connectives such as and, or, if, then, if and only if, etc. are called composite statements. Composite statement म्हणजे काय? दोन किंवा दोनपेक्षा जास्त सिंपल स्टेटमेंट. सिंपल स्टेटमेंट म्हणजेच आताच बघितलं शंतनु इज अ काम स्टुडंट, तनु इज अ टॉल गर्ल, हे जे स्टेटमेंट असतात त्यांना आपण काय म्हणतो? सिंपल स्टेटमेंट. आणि दोन किंवा दोनपेक्षा जास्त सिंपल स्टेटमेंट जर आपण कनेक्टिव्हने कनेक्ट केले तर ते काय होतं? कॉम्पोजिट स्टेटमेंट, विच वी हॅव ऑलरेडी सीन इन दी 11th अँड 12th स्टँडर्ड. ओके, सो लेट्स सी दी एक्झाम्पल ऑफ कॉम्पोजिट स्टेटमेंट. Roses are red and violets are blue is a composite statement. Okay, this is our simple statement. This is again a simple statement and logical connective is and. These two simple statements are connected by the logical connectives and. Is a composite statement with sub-statements. Which are the sub-statements are here? Roses are red and second sub-statement is violets are blue. So like this we have given a second example.
वेअर आर यू गोइंग? हिअर समवन इज आस्किंग अ क्वेश्चन टू अस, वेअर आर यू गोइंग? सो इट इज नॉट अ स्टेटमेंट, इट इज नायदर ट्रू ऑर नॉर फॉल्स, बिकॉज वी कांट से इज इट इज ट्रू स्टेटमेंट और फॉल्स स्टेटमेंट. इट डिपेंड्स वेरी फ्रॉम पर्सन टू पर्सन. Either it is staying at home and someone is asking where are you going. Either it is moving away from home and someone is asking where are you going. So its truth value depends on the condition. So we can't say that it is a statement. Now the next example is it is raining or cold. We know that it is either true or false, but not at true or false at a time. So it is a composite statement with sub-statements are it is raining. This is our first sub-statement, and second statement is it is cold. Okay. Now next example is close the door. Here someone is commanding us to close the door, so we can't predict. It is not a statement. So we can clearly, if someone is commanding to us like give me a pen, close the door, go away from me. So in all such a condition, someone is commanding us, someone is giving command to us. So in that case, it is not a statement. Now the fifth example is what a hot day. So here we have given exclamatory marks. So all the exclamation sentences are not a statement. Which you can easily identify. So in this case, it is not a statement. Now let's move to the next topic. The truth value of composite statement is completely determined by the truth value of each of its sub-statements and the logical connectives. म्हणजे कॉम्पोजिट स्टेटमेंट हे ट्रू आहे की फॉल्स आहे हे कशावरनं आपण प्रेडिक्ट करणार आहोत, कशावरनं फाइंड आउट करणार आहोत, त्या प्रत्येक सब स्टेटमेंट असणार आहे त्याच्या ट्रूथ व्हॅल्यूवरनं. अँड सेकंड वन इज लॉजिकल कनेक्टिव्ह, आपण कोणतं युज केलंय त्यावरनं आपण कॉम्पोजिट स्टेटमेंटची ऍक्च्युअल ट्रूथ व्हॅल्यू काय करणार आहोत डिटरमाइन करणार आहोत. ओके, सो द ट्रूथ व्हॅल्यू ऑफ कॉम्पोजिट स्टेटमेंट इज कम्प्लिटली डिटरमाइंड बाय द ट्रूथ व्हॅल्यू ऑफ इच ऑफ इट्स सब स्टेटमेंट अँड बाय लॉजिकल कनेक्टिव्ह. So, which are the logical connectives we have learned in the 12th standard? So, first one is and is denoted by like this, and we say this is as conjunction. Then, if we are joining two statements by or, so we use symbol like this, and this is called as disjunction. Then, if we are joining two statements, if like this, if P then Q, here P and Q are our sub statements, then we can say that this logical connective is called as conditional statement. And next is biconditional. Biconditional means P if and only if Q in this case, and conditional statement is symbolically denoted as like this, and biconditional statement is symbolically denoted like this. So there is no confusion, and this is easiest one. So let's start with the conjunction, and here symbolically it can be represented like this, P conjunction Q. Any two statements can be combined by the word and. म्हणजे कोणतेही दोन स्टेटमेंट असतील ते आपण कशाने कंबाईन करणार आहोत अँड ने, टू फॉर्म अ कॉम्पोजिट स्टेटमेंट विच इज कॉल्ड द कंजंक्शन ऑफ द ओरिजिनल स्टेटमेंट. कोणतेही दोन सिंपल स्टेटमेंट असतील ते आपण अँड ने कनेक्ट केल्यानंतर आपल्याला काय भेटणार आहे, कॉम्पोजिट स्टेटमेंट. सो दिस कनेक्टिव्ह इज कॉल्ड एज कंजंक्शन. सो वी आर गोइंग टू डिस्कस सम एक्झाम्पल्स ऑफ दिस conjunction. The conjunction of two statement P and Q is denoted by like this. So conjunction of any two statement can be denoted like this. So let's start with the example. First example is we have given a P statement as it is raining and Q statement as
दिस सन इज शाइनिंग. सो हाउ वी कैन यूज कंजंक्शन पी एंड कंजंक्शन एंड टू ज्वाइन दिस स्टेटमेंट्स. पी कंजंक्शन क्यू वी कैन राइट लाइक दिस एज इट इज रेनिंग एंड दिस सन इज शाइनिंग. सो वी कैन अप्लाई पी कंजंक्शन क्यू एज इट इज रेनिंग एंड दिस सन इज शाइनिंग. सेकेंड एग्जाम्पल इज राम इज हेल्दी एंड सेकेंड क्यू स्टेटमेंट इज ही हैज ब्लू आईज. ओके, सो हाउ कैन वी से पी कंजंक्शन क्यू, हाउ कैन वी यूज लॉजिकल कनेक्टिव्स एंड सो राम इज हेल्दी एंड ही हैज ब्लू आईज. सो वी हैव यूज हियर कंजंक्शन एंड he has blue eyes. So how can we can say that the composite function connected by using conjunction is true or false? म्हणजे ह्या टाइपचे जे स्टेटमेंट असणार आहे ते ट्रू असतील किंवा फॉल्स असतील हे आपण कसं डिटरमाइन करणार आहोत. सो वी हॅव गिवन ए पर्टिक्युलर पॉइंट हिअर. If both P and Q are true statement, if both P and Q are true statement, then P conjunction Q is a true statement. म्हणजे P पण काय लागणार आहे आपल्याला ट्रू लागणार आहे, Q पण काय लागणार आहे आपल्याला ट्रू लागणार आहे. Then and then P conjunction Q is true. In that case P conjunction Q is true. Otherwise it will be it will have truth value as false. Is a true statement, otherwise it is false. In other words, the conjunction of two statement is true only if each of its component is true. म्हणजे काय म्हटलंय, जर इच कॉम्पोनंट ट्रू असेल तरच कंजंक्शन ऑफ टू ऑर मोर स्टेटमेंट काय असणार आहे, ट्रू असणार आहे. सो आपण प्रत्येक वेळी हे एक्झाम्पल बघणार आहोत. Example is consider the following statements. First statement is Paris is in France and 2 plus 2 is equals to 5. All the statements are connected by the connectives conjunction. Okay. Here we have to just identify that which of the following statements are true and false. So आताच आपण बघितलं की दोघं स्टेटमेंट ट्रू असतील तरच पी कंजंक्शन क्यू काय असणार आहे, ट्रू असणार आहे. दोघं स्टेटमेंट जर ट्रू असतील तरच पी कंजंक्शन क्यू काय असणार आहे, ट्रू असणार आहे. अँड अदर केसेसमध्ये ते काय असणार आहे, फॉल्स असणार आहे. सो पॅरिस इज इन फ्रान्स, इज इट ट्रू? पॅरिस कुठे? फ्रान्समध्येच आहे ना. सो दिस इज ट्रू स्टेटमेंट, इट्स ट्रूथ व्हॅल्यू इज टी and connective is AND. Here 2 plus 2 is equals to 5. Is it right or wrong? You can easily say that it is false. So not in this case, not both are true, not these two statements are not both true. So in this case its truth value is false. Now Paris is in England, so its truth value is false. Conjunction with 2 plus 2 is equals to 4. So this is true statement. But we want here both the statement has to be true to get truth value true. So this is false. Next is Paris is in England. So H truth value ka asnare false asnare. And connectives and A. And 2 plus 2 is equals to 5. He pan ka hai false. So false conjunction with false ka asnare. या केसमध्ये ट्रूथ व्हॅल्यू काय असणार आहे, फॉल्स असणार आहे. अँड दी लास्ट वन इज पॅरिस इज इन फ्रान्स, सो दिस स्टेटमेंट इज ट्रू. कनेक्टिव्ह इज कंजंक्शन, 2 प्लस 2 इज इक्वल्स टू 4. सो दिस इज अगेन ए ट्रू स्टेटमेंट. सो वी गेट हिअर ट्रूथ व्हॅल्यू एज ट्रू बिकॉज वी हॅव ऑलरेडी डिस्कस दॅट दी इफ इच
कॉम्पोनंट इज ट्रू देन एंड देन कंजंक्शन इज कंजंक्शन हैज ट्रूथ वैल्यू एज ट्रूथ ट्रू देन ओनली द स्टेटमेंट इन फोर इज ट्रू ओनली द फोर स्टेटमेंट इज ट्रू एंड ऑल अदर स्टेटमेंट आर फॉल्स ऑल अदर स्टेटमेंट्स आर फॉल्स नोट If a statement P is true, then its truth value is denoted by capital T. म्हणजे जर P true असेल तर त्याची truth value कशाने डिनोट करणार आहे T ने समजा P जर false असेल तर त्याची truth value कशाने डिनोट करणार आहे आपण F ने ओके कॅपिटल लेटर्स ने आले इथपर्यंत लक्षात आता आपण ट्रूथ टेबल बघणार आहोत ठीक आहे ना याला काय म्हणतो आपण ट्रूथ टेबल A convenient way to state the truth value of P conjunction Q is by means of a table given below. म्हणजे हा काय सांगणार आहे टेबल डिनोट केलेला आहे आपण आणि याला काय म्हणतो आपण ट्रूथ टेबल ऑफ P conjunction Q. बघा P आणि Q स्टेटमेंट आहेत मग कोणकोणत्या केसेस अराईज होतात आपल्याकडे एक तर दोघं स्टेटमेंट काय असतील ट्रू असतील पहिलं ट्रू असेल दुसरं काय असेल फॉल्स असेल पहिलं फॉल्स असेल दुसरं काय असेल ट्रू असेल अँड रिमेनिंग इज व्हॉट बोथ आर फॉल्स सो दीज आर ऑल दी फोर केसेस इन टू स्टेटमेंट जर दोन स्टेटमेंट असतील तर टोटल केसेस किती होतील फोर एक स्टेटमेंट असेल तर टोटल केसेस किती असतील टू असतील आणि तीन स्टेटमेंट असतील तर टोटल केस विल बी एट फोर असतील तर 16 यासाठी जो फॉर्म्युला यूज होणार आहे तो 2:n नंबर ऑफ स्टेटमेंट पुट करायचं जर 1 असतील तर नंबर ऑफ स्टेटमेंट 1 असतील तर 2 ट्रूथ व्हॅल्यू केसेस तयार होणार आहेत जर नंबर ऑफ स्टेटमेंट 2 असतील तर 2² = 4 नंबर ऑफ स्टेटमेंट 3 असतील तर 2:8 केसेस अराईज होतील नंबर ऑफ स्टेटमेंट 4 असतील तर 2:4 = 16 सो टोटल नंबर ऑफ केसेस विल बी गेट हिअर इज 16 सो बघा मग दोघं जर ट्रू असतील देन अँड देन अवर पी कंजंक्शन क्यू इज ट्रू अदरवाइज इन ऑल अदर केसेस इट विल बी एफ दॅट इज फॉल्स आणि यासाठी सिम्पल स्टेटमेंट ट्रिक सांगतो तुम्हाला टी साठी ह्या केसमध्ये 1 अज्युम करायचा प्रत्येक केसमध्ये ओके एफ साठी आपण 0 अज्युम करायचं ओके आणि कंजंक्शन आहे तर आपण काय घ्यायचं मल्टिप्लिकेशन कंजंक्शन असल्यामुळे काय घ्यायचं आपण मल्टिप्लिकेशन बघा मग दोघं ठिकाणी टी टी आहेत सो इथे काय होणार आहे 1:1 होणार आहे 1:1 किती असतो 1 म्हणजेच काय आलेलं आहे आपलं टी इकडे बघा टीचे इथे काय 1 आहे इथे काय 0 आहे कारण की एफच्या ठिकाणी आपण काय पुट करणार 0 1:0 किती 0 सो हिअर वी गेट 0 कशाला मानले आपण एफला सो हिअर 0:1 0:1 किती होईल मग 0 सो 0 काय डिनोट करतो एफ इथे काय 0:0 वी गेट हिअर 0 सो इट्स ट्रूथ व्हॅल्यू इज एफ आले लक्षात इथे फक्त मल्टिप्लिकेशन घ्यायचं टी ला काय म्हणायचं 1 आणि एफ ला काय म्हणायचं आपल्याला 0 नाव दी नेक्स्ट कनेक्टिव्ह इज डिसजंक्शन डिसजंक्शन म्हणजे काय इट इज डिनोटेड बाय लाईक दिस अँड डिसजंक्शन म्हणजे एनी टू सिम्पल स्टेटमेंट आर कनेक्टेड बाय लॉजिकल कनेक्टिव्ह ऑर ने जर दोन स्टेटमेंट जॉईन केलेला असतील तर त्याला काय आपण म्हणतो डिसजंक्शन आणि हे ऑर कशाने डिनोट करतो आपण डिसजंक्शन या सिम्बॉलने डिनोट करतो ओके सो एनी टू स्टेटमेंट कॅन बी कंबाइन बाय दी वर्ड ऑर टू फॉर्म ए न्यू कॉम्पोजिट स्टेटमेंट एनी टू स्टेटमेंट कॅन बी कंबाइन बाय वर्ड ऑर म्हणजे कोणतेही दोन स्टेटमेंट आपण ऑर ने जर कंबाईन करत असू टू फॉर्म ए न्यू कॉम्पोजिट स्टेटमेंट विच इज कॉल्ड दी डिसजंक्शन ऑफ दी ओरिजिनल स्टेटमेंट दिस इज बाय कंबाइनिंग टू स्टेटमेंट वी गेट लाईक दिस वी कॅन रीड इट एज पी डिसजंक्शन क्यू दिस इज दी डिसजंक्शन ऑफ ओरिजिनल स्टेटमेंट्स Now next is the disjunction of two statements P and Q is denoted by this symbol and P and Q are our sub statements. Now the next example is
एक्झाम्पल्स ऑन डिस्टिंक्शन इट लेट पी बी ही स्टडीज फ्रेंच ऍट युनिव्हर्सिटी. व्हॉट इज अवर पी स्टेटमेंट? ही स्टडीज फ्रेंच ऍट युनिव्हर्सिटी. अँड क्यू स्टेटमेंट बी ही लिव्ह इन फ्रान्स. देन पी डिसजंक्शन क्यू डिनोट दी स्टेटमेंट. मग आपल्याला काय करायचं, फक्त दोन स्टेटमेंट कशाने कंबाईन करायचे, ऑर ने कंबाईन करायचे. सो लेट स्टार्ट विथ दी सोल्युशन. ही स्टडीज फ्रेंच ऍट युनिव्हर्सिटी ऑर ही लिव्ह इन फ्रान्स. सो दिस इज अवर पी स्टेटमेंट अँड दिस इज अवर क्यू स्टेटमेंट अँड दी वी यूज लॉजिकल कनेक्टिव्ह हिअर ऍज ऑर. So this is the disjunction of the two statements. Now the second example is, we have given P statement as he will go to Delhi. Okay, this is our P statement. And Q statement is he will go to Kolkata. P statement is he will go to Delhi and Q statement is he will go to Kolkata. Then the P disjunction Q we can write it as he will go to Delhi or Kolkata. आपण असं नाही लिहायचं की he will go to Delhi or he will go to Kolkata. ठीक आहे, आपण ही चा एकदाच उच्चार करणार आहोत, he will go to Delhi or Kolkata. So simply we have combined two statement using connectives or. Now next is what? This symbol disjunction can be used to define the union of two sets as follows. म्हणजे जो disjunction हा symbol आहे तो दोन सेटच union denote करण्यासाठी सुद्धा use होतो. Okay? Like this. So how we can say that? This is the collection of all the x where x belongs to A or x belongs to B. म्हणजेच काय असतं, A युनियन B कसा असतो, अशा एलिमेंटचं कलेक्शन असतं A युनियन B. म्हणजे आयदर तो एलिमेंट A मध्ये प्रेझेंट पाहिजे, B किंवा B मध्ये प्रेझेंट पाहिजे, किंवा दोघांमध्ये प्रेझेंट असला तरीही चालेल, बट दोघांमध्ये प्रेझेंट असल्यानंतर तो एकदाच लिहायचा असतो. ओके, so what we have given, if either p or q or both is a true statement. Okay, म्हणजे एकतर p true असेल किंवा q true असेल किंवा दोघही true असतील, in that case p disjunction q is true. So false कोणत्या केस मध्ये असेल, दोघ at a time false असतील तरच त्याची ट्रूथ व्हॅल्यू काय असणार आहे, फॉल्स असणार आहे. इन अदर केसेस इट विल गिव्ह अस ए ट्रूथ व्हॅल्यू एज टी, दॅट मीन्स ट्रू. इफ आयदर पी ऑर क्यू ऑर बोथ इज ए ट्रू स्टेटमेंट, देन पी डिसजंक्शन क्यू इज ए ट्रू स्टेटमेंट, अदरवाइज इट इज फॉल्स. In other words, the disjunction of two statement is false only if each of its component is false. म्हणजे प्रत्येक स्टेटमेंट फॉल्स असेल तरच डिसजंक्शन काय असणार आहे, फॉल्स असणार आहे. कंजंक्शन मध्ये काय सांगितलं होतं, प्रत्येक स्टेटमेंट ट्रू असेल तरच ते ट्रू असेल, अदर केस मध्ये काय असेल, फॉल्स असेल. इथे काय, प्रत्येक स्टेटमेंट प्रत्येक कॉम्पोनंट जर फॉल्स असेल तरच त्या केसमध्ये ट्रूथ व्हॅल्यू काय भेटणार आहे, फॉल्स. इन अदर केसेस काय भेटणार आहे, आपल्याला ट्रू भेटणार आहे. ओके, सो आपण एक्झाम्पल प्लस ट्रूथ टेबल पण बघणार आहोत. सो अगेन दिस इज एक्झाम्पल, पॅरिस इज इन फ्रान्स ऑर, हिअर दिस इज ऑर, 2 + 2 = 5. अगेन दिस स्टेटमेंट इज ट्रू अँड दिस स्टेटमेंट इज फॉल्स. सो वी हॅव ऑलरेडी डिस्कस P disjunction Q फॉल्स किंवा असणार आहे, जेव्हा सगळे स्टेटमेंट फॉल्स असतील तरच ते काय असणार आहे, फॉल्स असणार आहे. सगळे स्टेटमेंट काय लागतील, फॉल्स लागतील, तरच त्याची ट्रूथ व्हॅल्यू काय असणार आहे, फॉल्स असणार आहे. सो पॅरिस इज इन फ्रान्स हे काय आहे, ट्रू आहे. आणि कंजंक्शन कोणतं आहे, सॉरी कनेक्टिव्ह कोणतं आहे, डिसजंक्शन, अँड दिस इज फॉल्स. इन दॅट केस दिस इज अगेन ए ट्रू.
ट्रू, कारण की सगळे फॉल्स आले का नाही, म्हणजे ते काय असणारे ट्रू असणारे. सेकंड स्टेटमेंट इज पॅरिस इज इन इंग्लंड विच इज फॉल्स स्टेटमेंट. कनेक्टिव्ह इज ऑर, 2 + 2 = 4, दिस इज ट्रू. सो इन दिस केस दिस इज ट्रू. ओके, दोघं फॉल्स असतील तरच ते काय असणारे फॉल्स असणारे, बट इथे एक ट्रू होतं, इथे पण एक ट्रू आहे, तर त्या केसमध्ये ट्रूच असणारे. देन नेक्स्ट इज पॅरिस इज इन इंग्लंड, सो दिस इज फॉल्स स्टेटमेंट. कनेक्टिव्ह इज ऑर, 2 + 2 = 5, दिस इज ए फॉल्स. सो बघा, दोघं फॉल्स आहेत म्हणून ट्रूथ व्हॅल्यू पण काय असणारे फॉल्स असणारे, फक्त या केसमध्ये फॉल्स असणारे. नेक्स्ट बघा, पॅरिस इज इन फ्रान्स, दिस इज ट्रू. कनेक्टिव इज ऑर अँड 2 + 2 = 4, दिस इज अगेन ए ट्रू. सो इन दॅट केस दिस इज ट्रू. आले लक्षात, जर प्रत्येक कॉम्पोनंट फॉल्स असेल तर अँड तरच त्याची ट्रूथ व्हॅल्यू काय असणारे फॉल्स असणारे. देन ओनली दी स्टेटमेंट 3 इज फॉल्स, ओनली दी स्टेटमेंट 3 इज फॉल्स अँड ऑल अदर स्टेटमेंट्स आर ट्रू सिन्स ऍटलिस्ट वन ऑफ इट्स कॉम्पोनंट इज ट्रू. ऍटलिस्ट वन ऑफ इट्स कॉम्पोनंट इज ट्रू म्हणजे एक तरी कॉम्पोनंट काय होता प्रत्येक केसमध्ये ट्रू होता ऍटलिस्ट. ओके, सो लेट स्टार्ट विथ दी ट्रूथ टेबल ऑफ दिस डिसजंक्शन. हिअर वी हॅव पी, हिअर वी हॅव क्यू, अँड हिअर पी डिसजंक्शन क्यू. आपण ऑलरेडी बघितलंय, जर दोघं फॉल्स असतील तरच काय असणारे फॉल्स असणारे. इन ऑल अदर केसेस इट विल बी ट्रू. आणि हे लक्षात ठेवायचं कसं, ट्रूला टीला 1 कन्सिडर करायचं, एफला 0 कन्सिडर करायचं, आणि ऑपरेशन कोणतं युज करायचं इथे, ऍडिशन. ओके, सो टी प्लस टी किती होतील, 1 + 1, 1 + 1 किती असतात, 2. बट 2 साठी आपण काय कन्सिडर करणार आहोत इथे, 1, सो इट विल बी ट्रू. इथे बघा, 1 + 0, 1 + 0 किती असतो, 1, सो 1 इज टी. इथे काय, 0 + 1, 0 + 1 काय असतो, 1, सो इट विल बी टी. हिअर काय, 0 + 0, 0 + 0 काय असतो, 0, सो इट विल बी एफ. आलंय लक्षात. देन नेक्स्ट इज निगेशन, इझिएस्ट वन येते पण. इट इज डिनोटेड बाय लाईक दिस, निगेशन ऑफ पी, वी कॅन रीड इट एज निगेशन ऑफ पी. सो लेट्स अंडरस्टँड व्हॉट दे सेड अबाउट निगेशन ऑफ पी. फॉर एनी स्टेटमेंट पी, द निगेशन ऑफ पी डिनोटेड बाय लाईक दिस, दिस इज निगेशन ऑफ पी. Or like this, and read it as not P. आपण कसं रीड करणार आहोत, not P. ओके, किंवा निगेशन ऑफ P रीड केलं तरी चालणार आहे, आपण रीड करताना निगेशन ऑफ P रीड करणार. ओके, इज अ स्टेटमेंट विच इज फॉल्स वेन P इज ट्रू. बघा, जर P ट्रू असेल तर त्याचं निगेशन ऑफ P काय असणार आहे, फॉल्स असणारे. जर पी फॉल्स असेल तर त्याचं निगेशन ऑफ पी काय असणार आहे, ट्रू असणार आहे. मग ट्रूथ टेबल तुमच्याकडे इझिली चेक करता येईल तुम्हाला. ओके, कन्सिडर दी स्टेटमेंट. इथे बघा, जे स्टेटमेंट असणार आहे ते एका स्टेटमेंटसाठी निगेशन यूज होणार आहे. ओके, सो स्टेट आपण इथे दोन सिंपल स्टेटमेंट यूज करणार नाही आहोत, तर काय करणार आहोत, एकच स्टेटमेंट, सिंपल स्टेटमेंट यूज करणार आहोत. सो बघा मग, कन्सिडर दिस स्टेटमेंट, पॅरिस इज इन फ्रान्स. याचं निगेशन कसं असणार आहे मग, इट इज नॉट द केस दॅट पॅरिस इज इन फ्रान्स. सो दिस इज अवर पी स्टेटमेंट. देन द निगेशन ऑफ पी इज द स्टेटमेंट डिनोटेड बाय लाईक दिस, अँड वी रीड इट एज निगेशन ऑफ पी, एज इट इज नॉट द केस दॅट पॅरिस इज इन फ्रान्स. ओके, किंवा तुम्ही असं पण रीड करू शकतात, पॅरिस इज नॉट इन फ्रान्स. फक्त निगेशन घ्यायचं ना, म्हणजे नॉट लावायचं आपल्याला, पॅरिस इज नॉट इन फ्रान्स. सो नॉर्मली वी राईट निगेशन पी एज पॅरिस इज नॉट इन फ्रान्स.
तुम्ही कोणतंही यूज केलं तरीही ते काय असणारे बरोबर असणारे. वी कॅन ऑल्सो यूज द फॉलोइंग टेबल टू डिस्क्राइब द निगेशन ऑफ द स्टेटमेंट. समजा पी असणारे तर त्याचं निगेशन पी काय असणार. जर पी ट्रू असेल तर त्याचं निगेशन फॉल्स असेल. जर पी फॉल्स असेल तर त्याचं निगेशन काय असणार आहे ट्रू असणार आहे. नाव दी लेट्स सी दी व्हॉट दे आर गिवन इन नोट. नोट द फॉलोइंग स्टेटमेंट ऑल हॅव द सेम मिनिंग. म्हणजे खालच्या प्रत्येक स्टेटमेंटचा जो मिनिंग असणार आहे तो सेम असणार आहे. ऑल पीपल्स आर इंटेलिजंट. ओके म्हणजे सगळे जे पीपल आहेत ते काय इंटेलिजंट आहेत. देन क्यू काय एव्हरी पर्सन इज इंटेलिजंट. जर प्रत्येक पर्सन इंटेलिजंट असेल तर म्हणजेच काय होतो सगळेच पर्सन काय इंटेलिजंट आहेत. देन ईच पर्सन इज इंटेलिजंट म्हणजे काय प्रत्येक पर्सन हा काय इंटेलिजंट आहे. देन ए स्टेटमेंट इज एनी पर्सन इज इंटेलिजंट म्हणजे कोणताही पर्सन जो असणार तो काय असणारे इंटेलिजंट असणार आहे. म्हणजे बघा पी क्यू आर एस हे जरी डिफरंटली रिप्रेझेंट केलेले तरी सुद्धा त्या सगळ्यांचा मिनिंग काय आहे एकच आहे. ओके सगळ्यांचं मिनिंग काय असणार आहे एकच असणार आहे. नाऊ लेट्स विथ मूव्ह विथ दी एक्झाम्पल विथ निगेशन ऑफ पी. सपोज इफ पी इज ऑल स्टुडंट्स आर इंटेलिजंट देन त्याचं निगेशन कसं असणार आहे. बघा ऑल स्टुडंट्स आर इंटेलिजंट म्हणजे सगळे स्टुडंट काय इंटेलिजंट आहेत. आपण असं म्हटलं तर त्याचं निगेशन होईल ना. कमीत कमी एक तरी स्टुडंट इंटेलिजंट नाहीये. ओके किंवा काही स्टुडंट इंटेलिजंट नाहीये ते सुद्धा काय होणार आहे निगेशन ऑफ पी होणार आहे. सो निगेशन ऑफ पी इज सम स्टुडंट्स आर नॉट इंटेलिजंट. पी काय म्हटलंय ऑल स्टुडंट्स आर इंटेलिजंट म्हणजे सर्वच विद्यार्थी काय इंटेलिजंट आहेत. तर निगेशन पी काय येणार आहे सर्वच विद्यार्थी इंटेलिजंट नाही आहेत म्हणजेच काय सम स्टुडंट्स आर नॉट इंटेलिजंट. और आपण असं पण म्हणू शकतो देअर एक्झिस्टेड स्टुडंट हु इज नॉट इंटेलिजंट म्हणजे एक तरी स्टुडंट असा भेटतोय जो इंटेलिजंट नाही आहे. म्हणजे याला काहीतरी कॉन्ट्रॅडिक्ट करताय ना ते. किंवा तुम्ही असं पण म्हणू शकतात ऑल स्टुडंट्स आर नॉट इंटेलिजंट. ते चालेल का? नाही चालणार कारण की ते इंटेलिजंट नसतील तर असं पण होईल की ते पार्शली इंटेलिजंट असतील किंवा मीडियम असतील असं होईल ना त्याचा अर्थ. जर सगळे इंटेलिजंट नाही आहेत म्हणजे याचा अर्थ काय होऊ शकतो की ते मीडियम असू शकतात. याचा अर्थ असं होईल की ते नॉट इंटेलिजंट होतील नाही. सो आपण ते यूज नाही करू शकत. सम स्टुडंट्स आर नॉट इंटेलिजंट अँड ऑर देअर एक्झिस्टेड स्टुडंट हु इज नॉट इंटेलिजंट. दिस इज द प्रॉपर निगेशन. ओके नाउ नेक्स्ट इज नो स्टुडंट इज इंटेलिजंट देन इट्स निगेशन क्यू इज सम स्टुडंट्स आर इंटेलिजंट. इथे काय म्हटलंय नो स्टुडंट इज इंटेलिजंट म्हणजे सर्व कोणताही स्टुडंट हा इंटेलिजंट नाही. याचं निगेशन कसं येईल सम स्टुडंट्स आर इंटेलिजंट. किंवा असं म्हणू शकतात की देअर एक्झिस्ट ए स्टुडंट हु इज इंटेलिजंट. ओके नाउ थर्ड एक्झाम्पल इज वी हॅव गिवन स्टेटमेंट पी एज 2+2 इज इक्वल्स टू 5 देन इट्स निगेशन इज denoted by negation P and we can say that it is false that 2+2 = 5 म्हणजे हे स्टेटमेंट बरोबर नाहीये. म्हणून इथे काय म्हणतो इट इज फॉल्स दॅट. किंवा असं पण म्हणू शकतो 2+2 = 5 याचंच निगेशन येईल ना ते 2+2 = 5 चं निगेशन काय येईल मग 2+2 = 5 और वी कॅन से दॅट what we can say that 2 it is not the case that it is false that 2+2 = 5. Now let's move with the next connectives and it is what conditional or implication and it is denoted like this p implies q. what they were given here manje jar konte don statement asel tar
इथे कनेक्टिव्ह कोणतं युज करणार आहोत आपण? पी इम्प्लाइज क्यू. पी इम्प्लाइज क्यू म्हणजे काय? इफ आणि देनचा युज करणार आहोत. ओके, इफ नंतर एक स्टेटमेंट येईल, त्या स्टेटमेंट नंतर देन यूज करायचं आहे, आणि त्याच्यानंतर काय जे क्यू स्टेटमेंट असणार आहे ते कंबाईन करायचं. ओके, सो कंडिशनल ऑर इम्प्लिकेशन, ए स्टेटमेंट ऑफ द फॉर्म इफ पी देन क्यू इज कॉल्ड कंडिशनल स्टेटमेंट अँड इट इज डिनोटेड बाय पी इम्प्लाइज क्यू. ओके, ती कंडिशनल स्टेटमेंट पी इम्प्लाइज क्यू कॅन बी रीड एज, असं जे रीड करायचं, पी इम्प्लाइज क्यू ऑर पी इज सफिशियंट पार्ट ऑफ क्यू ऑर क्यू इज ए नेसेसरी पार्ट ऑफ पी. पी इज ए नेसेसरी पार्ट ऑफ क्यू इज ए नेसेसरी पार्ट ऑफ पी ऑर पी ओनली इफ क्यू. ठीक आहे, एमसीक्यू ला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, the conditional statement p implies q is true unless p is true and q is false. जर p true असेल आणि q false असेल तरच आपलं ऍक्च्युअल जे कॉम्पोजिट फंक्शन आहे ते काय असणार आहे? ट्रू असणार आहे. अदरवाईज ते काय असणार आहे? फॉल्स असणार आहे. सॉरी, एफ एफ जर पहिलं स्टेटमेंट ट्रू असेल दुसरं फॉल्स असेल तरच ते त्याचं ऍक्च्युअल ट्रूथ व्हॅल्यू काय असणार आहे? कॉम्पोजिट स्टेटमेंटची फॉल्स असणार. लक्षात कसं ठेवायचं? कंडिशनल आलं टी एफ एफ लक्षात ठेवायचं. ओके, टी एफ एफ लक्षात ठेवायचं. अदर पहिलं ट्रू दुसरं फॉल्स तर होल स्टेटमेंट इज फॉल्स. अदरवाईज प्रत्येक केसमध्ये काय असणार आहे? ते ट्रू असणार आहे. सो इट कॅन ऑल्सो बी डिस्क्राईब बाय द फॉलोइंग टेबल. हा ट्रूथ टेबलने बघा, पहिलं ट्रू आहे दुसरं फॉल्स आहे तरच काय आहे? ते फॉल्स आहे. अदरवाईज प्रत्येक केसमध्ये काय असणार आहे? ते ट्रू असणार आहे. मग एक्झाम्पलसाठी बघणार आहोत आपण, इथे कनेक्टिव्ह कोणता असणार आहे? इफ. इफ नंतर आपलं स्टेटमेंट पी असणार आहे. पी नंतर कोणाला युज करायचंय? देन. अँड देन नंतर आपलं स्टेटमेंट काय असणार आहे? क्यू असणार आहे. ओके, सो ह्या केसमध्ये पॅरिस इज इन फ्रान्स इज ट्रू स्टेटमेंट. ओके, देन 2 प्लस 2 इज इक्वल्स टू 5 इज फॉल्स. सो इन दिस केस इट्स ट्रूथ व्हॅल्यू इज फॉल्स. म्हणजे पहिलं स्टेटमेंट काय असणार आहे? फॉल्स असणार आहे. इतर रिमेनिंग केसेस बघू. पॅरिस इज इन इंग्लंड म्हणजे काय? ते फॉल्स आहे. क्यू काय? 2 प्लस 2 इज इक्वल्स टू 5 म्हणजे हे पण काय? फॉल्स आहे. म्हणजे फॉल्स प्लस फॉल्स फॉल्स काय असणार आहे? हे पण काय असणार आहे? ट्रू असणार आहे. थर्ड स्टेटमेंट बघा, पॅरिस इज इन सॉरी सेकंड बाकी होतं ना, पॅरिस इज इन इंग्लंड देन 2 प्लस 2 इज इक्वल्स टू 4 म्हणजे पहिलं फॉल्स आहे दुसरं ट्रू आहे तर ऍक्च्युअल ट्रूथ व्हॅल्यू काय असणार आहे? ट्रू असणार आहे. इथे बघा, इफ पॅरिस इज इन फ्रान्स म्हणजे हे पण ट्रू आहे, 2 प्लस 2 इज इक्वल्स टू 4 हे पण काय? ट्रू आहे. म्हणजे दोघं ट्रू असतील तर ऍक्च्युअल ट्रूथ व्हॅल्यू काय असणार आहे? फॉल्स. म्हणजे पहिलं ट्रू दुसरं फॉल्स असेल तरच त्याची ट्रूथ व्हॅल्यू काय असणार आहे? फॉल्स असणार. सो हिअर दिस इज ट्रू अँड दिस इज फॉल्स. सो इन दिस केस द ट्रूथ ऍक्च्युअल ट्रूथ व्हॅल्यू ऑफ द कॉम्पोजिट स्टेटमेंट इज फॉल्स. देन नेक्स्ट बघू आपण, बाय कंडिशनल ऑर डबल इम्प्लिकेशन. इथे काय करणार आहेत? एक स्टेटमेंट असणार आहे, मध्ये कसला यूज करणार आहेत? कनेक्टिव्ह कोणते यूज करणार आहेत? इफ अँड ओनली इफ ह्या कनेक्टिव्हचा काय करणार आहोत आपण? यूज करणार आहोत. सो बघा मग, ए स्टेटमेंट ऑफ द फॉर्म पी इफ अँड ओनली इफ क्यू इज कॉल्ड बाय कंडिशनल स्टेटमेंट. ओके, पी इफ अँड ओनली इफ क्यू इज कॉल्ड ए बाय कंडिशनल स्टेटमेंट. इट इज डिनोटेड बाय लाईक दिस डबल एरो. ओके, दी बाय कंडिशनल स्टेटमेंट पी डबल इम्प्लिकेशन क्यू इज ट्रू. हे ट्रू केव्हा असणार आहेत? जेव्हा दोघं ट्रू असतील किंवा दोघं फॉल्स असतील. ह्या केसमध्ये ते काय असणार आहे? ट्रू असणार. लक्षात कसं ठेवायचं? कंजंक्शन मध्ये माहिती आहे, मल्टिप्लिकेशन घ्यायचंय, टी ला 1 मानायचं, एफ ला 0 मानायचं. डिसजंक्शन मध्ये ऍडिशन घ्यायची आहे, त्यानंतर निगेशन तर माहितीच आहे. त्यानंतर इम्प्लिकेशन मध्ये काय आहे? टी एफ
एफ लक्षात ठेवायचं. आणि डबल इम्प्लिकेशन मध्ये दोघं ट्रू किंवा दोघं फॉल्स असेल तर त्या केसमध्ये स्टेटमेंट काय असणार आहे, ट्रू असणार आहे. सो बघा मग दी बाय कंडिशनल स्टेटमेंट पी डबल इम्प्लिकेशन क्यू इज ट्रू इफ बोथ पी अँड क्यू, याला डबल इम्प्लिकेशनच रेट करणार आहे. ओके मी दी बाय कंडिशनल स्टेटमेंट पी डबल इम्प्लिकेशन क्यू इज ट्रू इफ बोथ पी अँड क्यू हॅव दी सेम ट्रूथ व्हॅल्यूज, म्हणजे पी आणि क्यूच्या दोघांचे ट्रूथ व्हॅल्यू सेम असेल तरच ते काय असणार आहे, ट्रू असणार आहे. बघा इथे याचं पण ट्रू आहे, याचं पण ट्रू आहे, इथे दोघं याचं पण फॉल्स आहे, याचं पण फॉल्स आहे. ओके अदरवाइज इट विल बी फॉल्स, म्हणजे कोणत्या केसमध्ये फॉल्स होऊन जाईल ते ट्रूथ टेबलवरून लक्षात येईलच. वी कॅन ऑल्सो यूज दी फॉलोइंग टेबल टू डिस्क्राइब दी ट्रूथ व्हॅल्यू ऑफ पी डबल इम्प्लिकेशन क्यू. आपण काय कसलं युज करणार, ट्रूथ टेबलचं. ओके बघा इथे पी पण ट्रू आहे, क्यू पण ट्रू आहे, तर त्या केसमध्ये ट्रू असणार. इथे पी पण फॉल्स आहे, क्यू पण फॉल्स आहे, म्हणजे दोघांचे ट्रूथ व्हॅल्यू सेम आहे, तर ते स्टेटमेंट काय असणार, ट्रू असणार आहे. इन अदर केसेस एक पण ट्रू असेल, एक पण फॉल्स असेल, तर इन बोथ केसेस इट्स ट्रूथ व्हॅल्यू विल बी फॉल्स. सो आपण एक्झाम्पल बघणार आहोत. कन्सिडर दी फॉलोइंग स्टेटमेंट, पॅरिस इज इन फ्रान्स इफ अँड ओनली इफ 2+2 इज इक्वल्स टू 5. हे पण ट्रू आहे, हे फॉल्स आहे, तर ते काय असणार, फॉल्स असणार आहे. पॅरिस इज इन इंग्लंड इफ अँड ओनली इफ 2+2 इज इक्वल्स टू 4. हे ट्रू आहे, हे फॉल्स आहे, सॉरी हे फॉल्स आहे, हे ट्रू आहे, दोघांच्या सेम आहेत का नाही, सो फॉल्स. पॅरिस इज इन ओके हे बघा, पॅरिस इज इन इंग्लंड इफ अँड ओनली इफ 2+2 इज इक्वल्स टू 5. दिस इज फॉल्स, दिस इज फॉल्स, म्हणजे दोघांच्या ट्रूथ व्हॅल्यू काय आहे, सेम आहे, सो दिस इज ट्रू स्टेटमेंट. पॅरिस इज इन फ्रान्स इफ अँड ओनली इफ 2+2 इज इक्वल्स टू 4. हे पण ट्रू आहे, हे पण ट्रू आहे, त्या केसमध्ये पण काय असणार आहे, ट्रूथ व्हॅल्यू ट्रू असणार आहे. सो अकॉर्डिंग टू डेफिनेशन 3 and 4 आर ट्रू व्हाइल 1 and 2 आर फॉल्स. ओके नाऊ कनेक्टिव्स झालेले तिथे आपले. दॅट्स ऑल फॉर दिस लेक्चर. नाऊ इन द नेक्स्ट लेक्चर वी विल स्टार्ट विथ द बुलियन पॉलिनॉमियल्स. थँक्यू.